नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. श्रावण महिन्यातील स्वयंपाक म्हटला की ताट कसं भरून पाहिजे. ताटात सगळेच पदार्थ हवे असतात आणि हे सर्वच पदार्थ पटकन झालेही पाहिजेत आणि चविष्टही असले पाहिजेत. म्हणूनच आज आपण सर्व स्वयंपाक साध्या पद्धतीने आणि चविष्ट कसा बनवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज मी आजच्या रेसिपीमध्ये माझ्या बॅकयार्डमध्ये लावलेल्या भाज्यांमधल्या काही भाज्या वापरणार आहे. इथे मी अशा लांबट आकाराच्या वांग्यांचं रोप लावलंय. त्याला भरपूर वांगी आली आहेत. त्याच्यातीलच थोडीशी वांगी रेसिपीसाठी काढून घेतली आहेत. त्यानंतर इथे मी शिमला मिरचीचं रोपही लावलंय. त्यालाही ढोबळ्या मिरच्या आल्यात, त्याही थोड्याशा काढून घेतल्या. बाजूला तुम्हाला टोमॅटोच्या झाडाला मस्त लाल गुंज टोमॅटोही दिसत असतील. त्यानंतर माझी आवडती भाजी म्हणजे मेथीची भाजी. मी दरवर्षी माझ्या बॅकयार्डमध्ये मेथीची भाजी लावते. ती पण काढून स्वच्छ धुवून घेतली आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता स्वयंपाकाला सुरुवात करूया. आधी सुरुवात आपण डाळ बनवण्यापासून करूया. इथे मी 1 कप तूर डाळ घेतली आहे. ती 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही जर ही डाळ बनवण्याच्या 15 मिनिटं आधी थोडा वेळ भिजत ठेवली तर डाळ पटकन शिजते. डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे मी ही डाळ डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. कुकर गरम झालंय, त्यात 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यात 1 चमचा राई घालूया. राई मस्त तडतडली की त्यात 1 चमचा जिरं घालायचं. जिरं मस्त फुललं की त्यात 2 ते 3 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. लसणाला थोडासा तांबूस रंग आला की त्यात 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून परतून घ्यायचं. आता त्यात ही धुवून घेतलेली तुरीची डाळ घालून परतून घ्यायचं. त्यानंतर यात 1 कप पाणी घालूया. पाणी घालून झाल्यावर इथे मी 1 छोटा टोमॅटो कट करून घेतलाय, तो घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने डाळ बनवली तर पटकन डाळ बनून तयार होते. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण भाजीला लागणारी वांगी कट करून घेऊया. इथे मी 3 वांगी आणि 2 बटाटे घेतलेत आणि एका बाजूला बाउलमध्ये पाणी घेतलंय, त्यात मीठ टाकलंय. या मिठाच्या पाण्यात ही सगळी कट केलेली वांगी टाकायची, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. त्याचप्रमाणे बटाटाही चिरून घेतलाय. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे मी फोडणीसाठी 1 कांदा बारीक चिरून घेतलाय. त्याचप्रमाणे 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या आपण ठेचून घेणार आहोत. थोडीशी कढीपत्त्याची पाने, अर्धा टोमॅटो घेतलाय. आपण या भाजीसाठी कोणत्याच प्रकारचं वाटण यूज करणार नाही आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. भाजीला फोडणी देण्याआधी डाळ शिजली की बघूया. हे बघा, कुकरच्या शिट्ट्या झाल्यात आणि कुकरही थंड झालंय. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता झटपट कुकरमध्ये डाळ मस्त बनवून तयार आहे. त्याच्यावर कोथिंबीर पेरून घेऊया. आता ही डाळ बाजूला ठेवून भाजीची तयारी करूया. एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. त्यात 1 चमचा राई टाकून राई मस्त तडतडली की त्यात 1 चमचा जिरे घालूया. जिरं छान फुलू द्यायचं. मग त्यात हा चिरलेला कांदा घालून कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून झाल्यावर 2 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या घालूया आणि हे छान परतून घ्यायचं. त्यात टोमॅटो घालून टोमॅटो थोडा वेळ परतून घ्यायचं. आता त्यात अर्धा चमचा हळद घालूया. इथे मी घरचं लाल तिखट घेतलंय, ते 2 मोठे चमचे घेतलेत. तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. आता हे मसालेही छान परतून झालेत. आता त्यात हे कट केलेली वांगी आणि बटाटा घालूया. सर्व मसाला वांग्याच्या आणि बटाट्याच्या सर्व फोडीनं व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्याच्यातच चवीपुरतं मीठ घालून त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं भाजी शिजून घेऊया. जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत मेथीच्या भाजीला लागणारा कांदा आणि मिरच्या चिरून घेऊया. कांदा आणि मिरच्या चिरून झाल्यावर पुन्हा भाजी चेक करून बघूया कितपत शिजली आहे. वांग आणि बटाट्याची भाजी शिजायला काही टाइम लागत नाही, पटकन शिजून होते. हे बघा, बटाटाही मस्त शिजलाय. त्यात आता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट घातल्याने भाजीला मस्त दाटसरपणा येतो आणि चवही खूप छान येते. आता हे 2 मिनिटं शिजून घेऊया.
आपला वांगा आणि बटाट्याची भाजी शिजून तयार आहे. त्यात कोथिंबीर पेरून घेऊया. आता पुढची तयारी करूया. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झालं की त्यात हा चिरलेला कांदा घालून त्यात इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून हे सगळं परतून घ्यायचं. कांदा गुलाबी रंगावर परतून झाल्यावर त्यात अर्धा चमचा हळद आणि थोडासा गरम मसाला घेतलाय. पाव चमच्यापेक्षाही कमी घेतलाय. ते घालून हे सगळं परतून घेऊया. आता त्यात चिरलेली मेथी घालूया आणि इथे मी 2 टेबलस्पून मुगाची डाळ 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवली होती. ती घालून त्यात चवीपुरतं मीठ घालून हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. मुगाची डाळ घालून मी केलेली मेथीची भाजी खूप चविष्ट बनते. एकदा नक्की करून पहा. हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवून मुगाची डाळ शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. पुन्हा झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता भाजी ही शिजली आहे आणि मुगाची डाळही मस्त शिजली आहे. ही भाजी मी मध्ये एकदा झाकण काढून पुन्हा परतून घेतली होती. आपली मेथीची भाजी तयार आहे. आता आपण राईस शिजवून घेऊया. एका बाजूला भात शिजतोय तोपर्यंत आपण भजीला लागणारं बॅटर बनवून घेऊया. इथे 1 कप बेसन पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद घालूया. 1 छोटा चमचा लाल तिखट घेतलंय आणि एकदम थोडासा खायचा सोडा घालायचा. चवीपुरतं मीठ घालून त्यात थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊया. बटाट्याच्या भजीला जसं पीठ बनवतो तसंच पीठ बनवून घ्यायचं. हे बघा भजीला लागणारं पीठ तयार आहे. कधीही भजी बनवताना भजीचं पीठ थोडा वेळ आधीच बनवून ठेवायचं. त्याच्याने भजी मस्त फुलतात आणि कुरकुरीतही होतात. आता हे साईडला ठेवून भात शिजलाय का बघूया. हे बघा भातही शिजलाय. मी नेहमी भात शिजवताना एक्स्ट्राचं पाणी घालून भात शिजवते आणि भात शिजून झाला की त्याच्यातील असं पाणी गाळून काढते. म्हणजेच भातामधील सर्व स्टार्च निघून जातं. भात झालाय. आता आपण पुऱ्या करून घेऊया. इथे मी ऑलरेडी पीठ भिजवून ठेवलंय. त्याकरिता 1 कप गव्हाचं पीठ घेऊन त्यात चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा रवा घालून पीठ घट्टसर मळून घेतलंय. आता त्याच्यातील छोटासा गोळा घेऊन पुरी लाटून घेऊया. सर्व पुऱ्या लाटून झाल्यात त्यात तळून घेऊया. पुऱ्या तळताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाईट कलरवर किंवा डार्क कलरवर तळू शकता. ह्या सर्व पुऱ्या तळून झाल्यात. आता काकडीची कोशिंबीर करून घेऊया. इथे मी काकडी कट करून घेतली आहे. त्यात दही घालून एकदम साध्या पद्धतीने कोशिंबीर बनवली आहे. चला तर आता शेवटचा मेनू भजी तळायला घेऊया. आपण आज वेगळ्या पद्धतीची भजी बनवणार आहोत. म्हणून मी इथे 2 वांगी अशी गोलाकार कट करून घेतली. इथे मी भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलंय. असे हे वांग्याचे काप बॅटर मध्ये बुडून भजी तेलात सोडून मस्त दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायची. हे बघा भजी तळून झाल्यात. त्याचबरोबर कुरडई पण तळून घेतली आहे. आपला सर्व स्वयंपाक बनवून तयार आहे. आता ताट वाढून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालून केलेलं वांग बटाटा, लसणाची खमंग फोडणी करून बनवलेली डाळ, मुगाची डाळ घालून बनवलेली मेथीची भाजी, पुऱ्या, वांग्याची भजी, काकडीची कोशिंबीर, कुरडई, ओल्या नारळाची वडी. नारळाच्या वडीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे आणि भात. हे बघा आपले सर्व पदार्थ बनवून रेडी आहे. श्रावण महिन्यात हा मेनू नक्की करून पहा. तुम्हाला नक्की आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.